नमस्कार. आज आपण सुशिला बनवणार आहोत. त्यासाठी आधी आपण चुरमुरे भिजवून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण चुरमुरे भिजवून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी घालणार आहोत. त्यासाठी मी ते गॅस पेटवलेला आहे. त्यात मी 2 चमचे तेल घालत आहे. तेल तापलं की आपण त्यात जिरे मोहरी टाकणार आहोत. जिरे मोहरी तडतडले त्यात आपण बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि कढीपत्ता. आता आपण कांदा टाकत आहोत. हा साऊथ इंडियन नाश्त्याचा प्रकार आहे. आता यात आपण कढीपत्ता टाकणार आहोत. थोडीशी साखर टाकत आहे. अगदी चिमूटभर टाकायची. कांदा जास्त लाल नाही करायचा. थोडासा गुलाबी रंग आला की त्यात आपण मग टोमॅटो टाकणार आहोत. गुलाबी झाला आहे. आता त्यात आपण टोमॅटो टाकणार आहोत. लिंबाचा रस, बारीक चिरलेले हिरव्या मिरच्या टाकायचे. चार ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडीशी हळद टाकत आहोत. चवीनुसार मीठ. यात आपण भिजवलेले चुरमुरे टाकणार आहोत. आता यात मी भाजलेला दाण्याचा कूट टाकत आहे. आपली जी डाळी मिळतात ना, त्याचा मी कूट करून ठेवलेला आहे. हे पहा, भाजलेल्या दाण्याचा 2 ते 3 चमचे टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचे. चुरमुरे पचायला हलके असतात, त्यामुळे सकाळच्या नाश्त्याला हे चांगले आहेत. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे. गॅस बंद करत आहे मी आता. हे पहा, गरम गरम सुशिला आपला नाश्त्यासाठी तयार.